नमस्कार, आई अन्नपूर्णा चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत प्रोटीन सलाद। ही रेसिपी हेल्दी आणि झटपट होणारी आहे। प्रोटीन सॅलड बनवण्याकरता आपण इथे 1 वाटी मोड आलेले हरभरे व 1 वाटी मोड आलेले मटमूग घेतले आहे। मोड आलेल्या हरभऱ्यात व मटमूगमध्ये प्रोटीनचे प्रमाण जास्त असते। एका भांड्यात मोड आलेले हरभरे व मटमूग एकत्र करून घेऊ। त्यात आता पनीरचे तुकडे टाकून घेऊ। पनीरमध्ये ही प्रोटीनचे प्रमाण जास्त प्रमाणात असते। यात आता एक छोटा बारीक चिरलेला कांदा व एक छोटा बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊ। आता यात बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर टाकून घेऊ। आता यात भाजून सोललेले शेंगदाणे थोडे टाकून घेऊ। यात आता अर्धा चमचा चाट मसाला टाकून घेऊ। यात आता अर्धा चमचा काळी मिरी पावडर व अर्धा चमचा काळे मीठ टाकून घेऊ। हे प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकतात। हे सर्व व्यवस्थित एकत्र करून घेऊ। आता त्यात एक लिंबाचा रस पिळून घेऊ। लिंबाच्या रसाने हे सलाड ओलसर राहील व त्याची चव छान लागेल। लिंब रस पिळल्यानंतर हे सर्व एकत्र करून घेऊया। प्रोटीनयुक्त हे सलाड नाश्त्याच्या वेळेस खायला छान लागेल। अशा प्रकारे तुम्ही हे प्रोटीन सलाड नक्की करून पहा। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।